नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं इनक्रेडिबल मेमरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्योतिबा डोंगरावरती ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर आता मी पोचलो आहे पन्हाळगडावरती. सिद्धी जोहरच्या वेड्यासाठी हा किल्ला प्रसिद्ध आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये उंचावरती बसलेला पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. कोल्हापूरच्या जवळच असलेल्या या भव्य किल्ल्याचा विस्तार दूर दूरवरपर्यंत पसरलेला आहे. इथली प्रचंड तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि गूढ बोगदे या शौर्याच्या आणि लढायांच्या कथा सांगतात. इतिहासाच्या पाऊलखुणा शोधणाऱ्यांसाठी हे ठिकाण एक अनमोल ठेवा आहे. पन्हाळगड हा फक्त किल्ला नाही, तर भूतकाळात घेऊन जाणारा एक अद्भुत अनुभव आहे. इथली थंड हवा, निसर्गरम्य परिसर हे मनाला भुरळ घालतात. तटबंदीवरून दिसणाऱ्या विस्तीर्ण दृश्यांमुळे पर्यटक इथे मंत्रमुग्ध होतात. इथला प्रत्येक दगड, प्रत्येक वळण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या आठवणी जागवतात. पन्हाळगड किल्ला प्रवाशांसाठी अत्यंत सोयीस्कर स्थळ आहे, कारण तो हवाई, रेल्वे आणि रस्त्याने चांगल्या प्रकारे जोडलेला आहे. हवाई प्रवास करणाऱ्यांसाठी सर्वात जवळचं विमानतळ हे कोल्हापूर विमानतळ आहे, जे किल्ल्यापासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे मोठ्या शहरांशी जोडणाऱ्या उड्डाण सुविधा उपलब्ध आहेत. विमानतळावरून पर्यटकांना टॅक्सी किंवा स्थानिक बसने सहज किल्ल्यापर्यंत पोहोचता येतं. रेल्वेने प्रवास करण्यासाठी कोल्हापूर रेल्वे स्थानक हे सर्वात जवळचं रेल्वे स्थानक आहे. हे स्थानक पन्हाळा किल्ल्यापासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मुंबई, पुणे आणि इतर महत्त्वाच्या शहरांशी ते उत्तम प्रकारे जोडलेलं आहे. रेल्वे स्थानकावरून बस, रिक्षा किंवा खाजगी टॅक्सीद्वारे किल्ल्यापर्यंत सहज पोहोचता येतं. इथे राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवा तसंच खाजगी सुविधा नियमित उपलब्ध असतात. पन्हाळगड पाहण्यासाठी कोणतेही तिकीट नाही, पण गडावरती प्रवेश करण्यासाठी इथे पॅसेंजर टॅक्स आकारला जातो. प्रायव्हेट कारसाठी प्रतिकार 15 रुपये, पब्लिक ट्रान्सपोर्टच्या वाहनांसाठी 10 रुपये आणि बस किंवा मोठ्या वाहनांसाठी 250 रुपये प्रतिवाहन इतका टॅक्स आकारला जातो. तसंच प्रायव्हेट कारसाठी 25 रुपये, ऑटो रिक्षासारख्या पब्लिक ट्रान्सपोर्ट वाहनांसाठी 20 रुपये आणि टू व्हीलरसाठी 5 रुपये वेगळे पार्किंग चार्जेस आकारले जातात. अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांचं शूटिंग पन्हाळगडावरती झालेलं आहे. मराठी चित्रपट याच मातीत रुजला असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कोणकोणते मराठी पिक्चर इथे शूट झाले हे सांगायला गेलं तर व्हिडिओची लांबी खूप वाढेल. महेश कोठारेंचा सुप्रसिद्ध धूमधडाका हा चित्रपट इथे शूट झालेला आहे. हिंदी चित्रपटांपैकी गीत हा पिक्चर इथे शूट झालेला आहे. समोर बाजीप्रभू पुतळ्याच्या मागे जी वास्तू दिसते ते एक हॉटेल आहे आणि गीत चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान दिव्या भारती या हॉटेलमध्ये राहायला होती. 20 साल बाद, पद्मावत आणि अशा बऱ्याच प्रसिद्ध हिंदी चित्रपटांचे इथे शूटिंग झालेलं आहे. पन्हाळगडावरती प्रवेश करताच तुम्हाला बाजीप्रभू देशपांडे यांचा आवेशपूर्ण पुतळा दिसतो. शिवाजी महाराज विशाळगडाच्या दिशेने गेल्यावरती बाजीप्रभूंनी घोडखिंडीमध्ये सिद्धीचे सैन्य थोपवून धरले होते. लढाई करत असतानाच त्यांना वीरमरण आले. त्यांच्याबरोबरच संभाजी जाधव म्हणजेच प्रसिद्ध धनाजी संताजींपैकी धनाजींचे वडील आणि फुलाजी प्रभू हे बाजीप्रभू देशपांडे यांचे बंधू यांनाही वीरमरण आले होते. शिवाजी महाराजांनी इसवी सन 1659 साली पन्हाळगड जिंकला होता. इसवी सन 1660च्या जुलै महिन्यामध्ये आषाढ वद्य प्रतिपदा म्हणजेच 12 जुलै 1660 या दिवशी शिवाजी महाराज आदिलशाही सैन्याने गडाला घातलेल्या वेढ्यातून पन्हाळगडावरून निसटून विशाळगडाच्या दिशेने गेले. विशाळगडाकडे दौडत असताना महाराजांच्या मागे असलेल्या आदिलशाही सैन्याला घोडखिंडीत थोपवण्याचे काम बाजीप्रभू आणि त्यांच्याबरोबरच्या वीर बांदल मावळ्यांनी केले. बाजीप्रभू आणि बांदलांच्या रक्ताने घोडखिंड पावन झालेली आहे. बाजीप्रभूंच्या शौर्याचे प्रतीक म्हणून पन्हाळगडावरती हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. हा पुतळा प्रख्यात शिल्पकार रवींद्र मिस्त्री यांनी तयार केलेला आहे.
इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण नक्कीच अविस्मरणीय ठरतं. शिलाहार शासक भोजराजा याने बांधलेल्या 15 किल्ल्यांपैकी एक म्हणजे पन्हाळा किल्ला. 1178 ते 1209 या दरम्यान हा किल्ला बांधला गेला. त्यांनी बांधलेल्या इतर किल्ल्यांमध्ये बावडा, भुदरगड, सातारा आणि विशाळगड यांचा समावेश होतो. हा किल्ला कहाँ राजा भोज और कहाँ गंगूतेली या वाक्प्रचाराशी जोडलेला किल्ला आहे. मस्त बसलाय. साताऱ्यामध्ये सापडलेल्या ताम्रपटानुसार राजा भोजने 1191 ते 1192 या दरम्यान पन्हाळा येथे दरबार चालवलेला होता. देवगिरी यादवांपैकी सर्वात बलवान भोजराजाला 1209 ते 1210 मध्ये पराभूत केल्यानंतर हा किल्ला यादवांच्या ताब्यामध्ये गेला. 1469च्या पावसाळ्यामध्ये प्रसिद्ध पंतप्रधान महमूद गवान यांनी इथं तळ लावला. 1489 मध्ये आदिलशाही घराण्याची स्थापना झाल्यानंतर पन्हाळा विजापूरचा एक भाग बनला आणि त्याची जोरदार तटबंदी करण्यात आली. पौराणिक कथेनुसार किल्ल्याला मजबूत तटबंदी आणि प्रवेशद्वार बांधण्यासाठी त्यांना 1 शतक लागलं. किल्ल्यातील अनेक शिलालेखांमध्ये इब्राहिम आदिलशहाच्या कारकिर्दीचा उल्लेख आहे. हा आहे पन्हाळगडाचा 3 दरवाजा. विजापूरच्या सेनापती अफजल खान याच्या मृत्यूनंतर झालेल्या गोंधळामध्ये शिवाजी महाराजांनी 1659 मध्ये विजापुरांकडून पन्हाळा ताब्यात घेतला. विजापूरचा आदिलशहा दुसरा याने सिद्दी जोहरच्या नेतृत्वाखाली मे 1660 मध्ये पन्हाळ्याला वेढा घातला. 5 महिन्यांच्या वेढ्यानंतर किल्ल्यातील साहित्य संपल्यामुळे शिवाजी महाराजांना तिथून निघण्याचा निर्णय घ्यावा लागला. आपल्या निष्ठावंत सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि मुठभर माणसांसह 13 जुलै 1660 रोजी ते विशाळगडावरती पोहोचले. बाजीप्रभू आणि शिवा काशीद यांनी शत्रूला विचलित केले, ज्यामध्ये शिवा काशीदने शिवाजी महाराजांचे रूप धारण केलेले. यानंतरच्या लढाईमध्ये बाजीप्रभूंसह अनेक सैनिक शहीद झाले. शेवटी आदिलशहाने पन्हाळा किल्ला ताब्यात घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673 पर्यंत किल्ला पुन्हा ताब्यामध्ये घेतला नाही. 1678 मध्ये जेव्हा शिवाजी महाराज सर्वात बलवान होते तेव्हा पन्हाळ्याला 20,000 माणसं आणि 15,000 घोडे राहू शकत होते. ब्रह्मगिरी म्हणजे साधू संत तपश्चर्या करायचं ठिकाण म्हणायला ब्रह्मगिरीचं पर्वत असं म्हणलं जातं. त्याच्यानंतर पन्नाले पनदुर्ग, पन्न म्हणजे नाग आणि लय म्हणजे राहण्याचं ठिकाण. नागाची वस्ती फार होती म्हणायला पन्नाले पनदुर्ग असं म्हणलं जातं. आणि त्याच्यानंतर आदिलशाही ताब्यामध्ये गेल्यानंतर त्याचं नाव बदललं शहाणी बिदुर्ग म्हणतो. आणि शिवाजी राजा ताब्यात आल्यानंतर परत त्याचं नाव बदललं पन्हाळगड म्हणतो. 28 नोव्हेंबर 1659 साली राजे पन्हाळगड पहिला आलं आणि या चौकात कोंडोजी फर्जनं त्यांचं स्वागत केलेलं होतं. आणि रात्रीच्या मशालमध्ये पन्हाळगडचं पूर्ण सौंदर्य त्यावेळी फिरून पाहिलं होतं. तर या भागाला म्हटलं जातं 3 दरवाजा किंवा कोकण दरवाजा. कोकण भागातून येणारा मार्ग म्हणून याला कोकण दरवाजा आणि इकडून याला 3 दरवाजे बसवले जाते. ह्या 3 दरवाजांना 3रा दरवाजा इथं बसवला जातो. समोर जे दगडी असतात ना त्यामुळे दरवाजाचे एक बसवले जायचे ते याच्यामध्ये. या 2 खुंट्या दाखवल्यात त्या याच्यामध्ये म्हणजे पहिलं कसं आता सारखे बिजागाळी साईडला नव्हते, त्यामुळे वरती फक्त एक अडक नाही अडक असायची, खाली एक अडक असायची. त्यामध्ये ते दरवाजे बसवले जायचे. याच्या खाली इथं नाही दिसत आहे. आता ते झाले की इतके वर्ष गेले. पहिले जर पडले तर 3रा दरवाजा भरमभक्कम व्हावा. जी तटबंदी चांगली राहावी म्हणून यामध्ये शिसवतून बांधकाम केलं. म्हणजे आता जसं सिमेंट वापरलं जायचं त्यावेळेस शिसं वापरलं जायचं. भेंडीचा रस, खायचा चुना, शिसा आणि गूळ याचं बांधकाम केलं. बरोबर हे काय दिसतंय ना शिशा. सैन्य बसण्याची जागा ज्याला ओवरी म्हटलं जायचं, म्हणजे सैन्याला बसण्याची जागा असते ना त्याला ओवरी म्हटलं जायचं. आपण आता समुद्र सपाटीपासून 3,300 फूट उंचावरती आहे. अच्छा. तर या उंचावरती आपण आल्या तर एखाद्या ठिकाणी आपण 5 फुटावर 10 फुटावर पाणी मिळू शकतं का? नाही. खोदलं तर मिळू शकतं का? नाही. हेच एक वैशिष्ट्य असायची की 5 फुटावर पाणी 12 महिने पाणी राहतं. त्याला या ब्रह्मगिरीचं पर्वत ज्यावेळी म्हटलं जातं त्याला विष्णुतीर्थ असं नाव आहे. त्या कुंडाचं नाव विष्णुतीर्थ. 5 फुटावर पाणी 12 महिने पाणी राहतं. आता असतील का? आहे ना, बघा ना. हो. हे बघा या कुंडामध्ये पाणी.
बघा किती मजबूत असं बांधकाम आहे किल्ल्याचं. तो तिसरा प्रवेशद्वारात करत असताना हा दुसरा तो तिसरा हा दुसरा तो तिसरा. अजून एक आहे का? हा पहिला समोर दिसतोय तो पहिला दरवाजा. आपण आतून बाहेर आलोय. हां, हा जो आहे हा दुसरा दरवाजा आणि तो जो दरवाजा आहे तिकडे तो आहे तिसरा दरवाजा. Yes. आता किल्ल्याच्या बाहेर आपण आलेलो आहे. हम्म. आपण आतमध्ये ज्यावेळेला गाडीवरून येतो त्यावेळेला आपल्याला असं वाटत नाही किल्ल्यामध्ये चाललोय. हम्म. आता ही तटबंदी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किल्ल्याची तटबंदी किंवा किल्ला समजला जातो. त्या किल्ल्याच्या तटबंदीचं आणि किल्ल्याचे जे बांधकाम आहे ते 1052 ते 11व्या शतकामध्ये राजा भोजने केलेलं आहे. अच्छा. 10व्या शतकामध्ये राजा 1052 ते 11 राजा पहिला दुसरा भोज आहे ना त्याने हे बांधकाम केलेलं आहे. 3 मार्च या तिन्ही दरवाजाचं जे बांधकाम ते तिन्ही दरवाजाचं बांधकाम वेगवेगळ्या पद्धतीने बांधकाम केलेलं आहे. पहिल्या दरवाजाचं बांधकाम आहे ते हेमाडपंथी बांधकाम आहे. दुसऱ्या दरवाजाचं बांधकाम आहे ते वाळू विटमध्ये केलेलं आहे आणि तिसऱ्या दरवाजाचं बांधकाम आहे ते शिस्यामध्ये बांधकाम केलेलं आहे. आता ओके. हे समोर जो कमान दिसते ना त्या कमानीतला त्रिकोणी दगड एक जर पडला तर या दरवाजाचं शोचं बांधकाम पडतं. त्यावेळेला 3 मार्च 1660 झाली. 35 घोडदळाने 15,000 पायदळ आहे 50 सैन्याचा सिद्धीजोन या गडाला बेडा टाकला. अच्छा. आणि बेडा टाकल्यानंतर हा लांब माराच्या तोफा इंग्रजांच्याकडे मागून हा दरवाजा किंवा तटबंदी पाडण्यासाठी त्याने तोफेचा भडीमार केला होता. प्रवेशद्वारातला दगडात फुटल्याला दिसतो का तुम्हाला? हो, थोडासा? तो वरचा जो एकदम आहे तो हा, वरती त्या शिलालेख काहीतरी आहे त्याच्यावरती. हा त्याच्यावरती त्याच्या खालचा आहे ना ते फुटलेला आहे. तो त्याच्या डाव्या साईडला पडलाय त्याच्या खाली फुटलेला आहे. त्या कोपऱ्यामध्ये फुटलेला आहे. त्याच्या खाली अशी 2 ठिकाणी ठिकरे उठले ना बरं. तोफेचा भडीमार केल्यानंतर दरवाजा पाडण्यासाठी प्रयत्न केलेला होता. आता तुमच्या लक्षात येईल की पहिला दरवाजा दुसरा दरवाजा सरळ रेषेमध्ये आहे आणि तिसरा दरवाजा आहे थोडासा बाजूला आहे. बरोबर. याचं कारण का पहिले आपण तोफे साह्याने पाडण्यामध्ये यशस्वी झालो तो दुसरा आहे तो हत्ती साह्याने पाडला जायचा. मग हे 2 जर दरवाजे पडले तर तिसरा दरवाजा भरभक्कम राहावा त्याची तटबंदी चांगली राहावी म्हणून तो शिसोबद्धून बांधकाम केलेलं आहे आणि त्या कोंडीमध्ये परत सैन्याला जाऊन मारलं जायचं. अच्छा. त्याला दरवाजे नियम असायचा. गाड्याचे दरवाजे 6 वाजता बंद केले की सकाळी 6 वाजता उघडले जायचं. मग एखादा गावकरी एखादा सैनिक जर बाहेर असेल तर त्याची शहनिशा करायची. तो आपल्या असं वाटलं तर त्या देवळीतून त्याला ओढलं जायचं. तिथं चौकोनी देवळी समोर ती खिडकी दिसते तिकडनं तो प्रवेश दिला जायचा. त्याला तर आतमध्ये प्रवेश दिला जातो. तिथून त्या आतमध्ये ओढलं जायचं. सैनिकांना रात्रीच्या वेळी या खिडकीतून प्रवेश दिला जायचा. गडाच्या पश्चिमेकडील मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच 3 दरवाजा. या प्रवेशद्वाराला कोकण दरवाजा असेही म्हणतात. या दरवाजाच्या वरच्या बाजूला फारसी भाषेतील शिलालेख आहे. या शिलालेखानुसार हा दरवाजा इसवी सन 1534 मध्ये इब्राहिम आदिलशहा पहिला यांच्या कारकिर्दीमध्ये मंत्री अहमदचा मुलगा मलिक दाऊदकी याने बांधलेला होता. दरवाजावरती कोरलेल्या डिझाईन्समध्ये हिंदू धर्मातील श्री गणेशाची मूर्ती आणि सिंहाच्या पंजात हत्ती असलेली शरफशिल्पे कोरलेली आढळतात. शिलाहार भोजराजा नृसिंह याने इसवी सन 1191 ते 1192 या दरम्यान पन्हाळा येथे आपली राजधानी स्थापन केल्याची माहिती साताऱ्यात सापडलेल्या शिलाहारकालीन ताम्रपटातून स्पष्ट होते. या किल्ल्याच्या बहुतांश भिंती अजूनही शाबूत आहेत. पन्हाळा येथे 7 किलोमीटरहून अधिक लांबीची तटबंदी आहे जी आवर्जून पाहण्यासारखी आहे. पन्हाळगडाला भेट देण्यासाठी पावसाळा किंवा हिवाळा हे सर्वोत्तम ऋतू आहेत. हिवाळ्यामध्ये हवामान अगदी आल्हाददायक असतं आणि पावसाळ्यामध्ये संपूर्ण डोंगर परिसर हिरवाईने नटलेला असतो. कशा देवड्या बांधल्यात पक्क्या एकदम. या साईडला पण किल्ल्याच्या आसपास भरपूर हॉटेल्स आणि लॉजेस आहेत जिथे तुम्ही 1-2 दिवस राहू शकता. पन्हाळ्याच्या आसपासची हॉटेल्स कोल्हापूर शहरातील हॉटेल्सपेक्षा थोडी महाग आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे स्वतःचे वाहन असेल तर कोल्हापूर शहरामधल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहण्याची शिफारस केली जाते. किल्ल्याचा एकूणच परिसर खूप मोठा आहे आणि स्वतःहून कदाचित सर्व ठिकाणी तुम्ही फिरू शकणार नाहीत. ती जी मगाशी खिडकी बघितली जिकडनं सैनिकाला प्रवेश दिला जायचा रात्रीच्या वेळी, जर तो आपल्यातला माणूस असेल तर
ती समोर खिडकी दिसते आणि ही खिडकी पार केल्यानंतर इथे हा दरवाजा लागायचा. बघा कसं बांधकाम केलेलं आहे त्या काळी. वा सुंदर. हे काय आहे इथे? तो समोरची जी इमारत दिसते ना, हा की आपण जमिनीच्या लेवलं पाहिली तर ही 1 मजली इमारत दिसते. ती बरोबर. जर बघा तुम्ही तर 3 मजली इमारत आहे. अच्छा, म्हणजे 3 खाली मजली इमारत, 3 मजली इमारती पण खालून 3 मजले आहे. आता आपण सध्या सर्वात वरच्या मजल्यावर. वरच्या मजल्या म्हणजे शेवटच्या मजल्यावर आहे. अच्छा. एकूण 3 मजल्यामध्ये शेवटच्या भागामध्ये पाणी आहे, दुसऱ्या भागामध्ये चोर दरवाजा ठेवला आणि तिसऱ्या भागामध्ये त्याचा वॉच पॉईंट केलेला आहे. अच्छा. कोकणामध्ये विहिरीला बावडी म्हटलं जातं. तिसऱ्या भागामध्ये आहे ती बावडी आहे, म्हणजे विहीर आहे. हां, काय ते दुश्मन त्यावेळेला काय करायचं, एखादं गुप्त एखादं सैन्य आलं तर जिथे जिथे पाण्यात त्या पाण्यामध्ये विष मिसळून जायचं. अच्छा. या सैन्याच्या नजरेतून एखादी विहीर वाचावी, गुप्तहेरेच्या नजरेतून एखादी विहीर वाचावी, मग त्या अंधारात बनली विहीर आहे. मग त्याला अंधार बावड्याचा त्या पॉईंट चालला. दुसऱ्या भागामध्ये चोर दरवाजा ठेवला आणि तिसऱ्या भागामध्ये याच्यासाठी वॉच राहून दे म्हणून वॉच पॉईंट केलेला आहे. इकडनं वरतून बघू शकतो का आपण? वरनं जाऊ शकता, तिकडून जाऊ पाहिजे तर खाली पण जाऊ शकता, किंवा माणसं उभारले तिथून पण खाली जाऊ शकता. जेव्हा सैन्य एखाद्या किल्ल्याला वेढा घालत होतं तेव्हा त्यांची मुख्य कारवाई म्हणजे किल्ल्याच्या पाण्याचे स्रोत बंद करणे किंवा किल्ल्याच्या मुख्य पाण्याच्या स्रोतामध्ये विषबाधा करणे. अशा प्रसंगावरती तोड म्हणून आदिलशहाच्या काळामध्ये अंधार बावडी बनवली गेली. ही एक 3 मजली विहीर आहे आणि ती पन्हाळगडाचा एक जलस्रोत होती. 3 दरवाजाच्या वरच्या बाजूला माळावरती 3 कमानींची काळ्या दगडांची एक वास्तू दिसते. ही वास्तू 3 मजली आहे. सर्वात तळाला पाण्याची खोल विहीर आहे. मधला मजला चांगला ऐसपैस आहे आणि त्यातून तटाबाहेर जाण्यासाठी खिडकी वजा चोर दरवाजा दिसतो. तीन दरवाजा हा किल्ल्याच्या दुहेरी प्रवेशद्वारांपैकी एक होता. अजून 2 दरवाजे म्हणजे 4 दरवाजा आणि वाघ दरवाजा. 4 दरवाजा ब्रिटिशांनी वेढा घातला तेव्हा नष्ट झाला. कोंडाजी फर्जन यांनी इथूनच अवघ्या 60 मावळ्यांसह हा किल्ला जिंकला होता. इथूनच समोर पावनगड किल्ल्याकडे वाढ जाते. लहान मुलांसाठी काय काय ऑप्शन्स आहेत बघा. लंडन बस पण इथे आणून ठेवलेली आहे. पन्हाळगडाचे 2 स्वतंत्र भाग आहेत. एक पन्हाळा किल्ला आणि दुसरा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला रविवार, मंगळवार, गुरुवार आणि इब्राहिमपूर हा पेठांचा भाग. आदिलशाही काळामध्ये किल्ल्याची डागडुजी झाली. तटबंदी आणि दरवाजे नवीन बांधण्यात आले. शिवाजी महाराजांनी किल्ल्यामध्ये काही सुधारणा केल्या. कोल्हापूरचे छत्रपती शहाजी यांच्या वेळी पन्हाळा ब्रिटिशांना काही वर्ष दिला, पण पुढे स्वातंत्र्यापर्यंत तो कोल्हापूर संस्थानांच्या अखत्यारीत होता. पन्हाळगडावरती मिळणारं पिठलं आणि भाकरी हे अत्यंत प्रसिद्ध आहे. थंड हवेच्या ठिकाणी चुलीवरती बनवलेलं गरमागरम पिठलं, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी आणि ठेचा असा हा बेत पर्यटकांच्या पसंतीला उतरतो. पन्हाळ्यावरील पिठलं भाकरीला इतकी प्रसिद्धी मिळण्यामागचं मुख्य कारण म्हणजे चुलीवरची चव. गडावरील अनेक लहान मोठ्या हॉटेल्स आणि स्टॉलवरती लाकडाच्या चुलीवरती पिठलं शिजवलं जातं. या धुराच्या आणि आचेच्या विशिष्ट चवीमुळे जेवणाची लज्जत वाढते. पिठल्यामध्ये कोल्हापुरी पद्धतीचा तडका असतो. भरपूर लसूण, हिरवी मिरची आणि कांदा वापरून ते अधिक झणझणीत आणि मसालेदार बनवलं जातं. पिठलं आणि भाकरीसोबतच खमंग हिरवा लाल ठेचा, भरलं वांग, कांदा आणि ताक किंवा पिठलं भात दिला जातो. पिठलं भाकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे मुख्य आणि पौष्टिक अन्न मानले जात असे. ऐतिहासिक पन्हाळगडावरती हा पारंपरिक वारसा आजही जपला जातोय. इथे फिरण्यासाठी येणारे पर्यटक या खास खाद्य संस्कृतीचा नक्की आस्वाद घेतात. गडाच्या थंड वातावरणामध्ये गरमागरम पिठलं भाकरी खाण्याचा अनुभव अतिशय तृप्त करणारा असतो. या गडावरील अनेक ऐतिहासिक वास्तू जमीनदोस्त झालेल्या आहेत. 4 दरवाजा, राजवाडा अशा काही वास्तूंचे फक्त पाये आणि भग्नावशेष दृष्टीपथामध्ये येतात. सुस्थितीमध्ये असलेल्या वास्तूंमध्ये 3 दरवाजा, वाघ दरवाजा ही प्रवेशद्वारे येतात.
गंगाकोठी, धर्मकोठी या बालेकिल्ल्यातील धान्य कोठारे, सज्जा कोठी, नायकिणीचा म्हणजे कलावंतिणीचा सज्जा, रामचंद्र अमात्यांची समाधी, सदोबा मुसलमानाचा दर्गा आणि अंधार बाव ही विहीर इत्यादी वास्तू सुस्थितीमध्ये आहेत आणि त्यांचं बांधकामही मजबूत आहे. ख्यातनाम संत कवी मोरोपंत यांचा जन्म इथे झाला आणि त्यांचे सुरुवातीचे सुमारे 24 वर्षापर्यंतचे वास्तव्य या ठिकाणी होते. सदोबा मुसलमानाच्या दर्ग्याप्रित्यर्थ दरवर्षी इथं उरूस भरतो. तबक उद्यान, जवाहरलाल नेहरू उद्यान आणि नागझरी ही ऐतिहासिक पार्श्वभूमीवर असलेली आधुनिकीकरण केलेली 3 सुरेख पर्यटन स्थळे इथे आहेत. याशिवाय इथली माध्यमिक शाळा, ग्रंथालय, सरकारी कार्यालय, रुग्णालय, राष्ट्रीयकृत बँका आणि आधुनिक सुखसोयींनी सुसज्ज असलेली निवासस्थाने आणि आलिशान आहारगृह, स्वच्छतागृह ही टापटिपीसाठी ख्यातनाम आहेत. पन्हाळा किल्ल्यावरती अनेक ऐतिहासिक वास्तू आजही अभिमानाने उभ्या आहेत. त्यापैकीच एक विशेष महत्त्वाची वास्तू म्हणजे पन्हाळा किल्ल्याचा अंबरखाना. किल्ला हे लष्करी केंद्र असल्यामुळे धान्य साठवण्याची गरज असे. पन्हाळगडासारख्या प्रचंड पसरलेल्या किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात सैन्य असे. इथे पूर्वी बालेकिल्ला होता. याच्या सभोवती खंदक आहे. इथेच गंगा, यमुना आणि सरस्वती अशी 3 धान्य कोठारे आहेत. याशिवाय सरकारी कचेऱ्या, दारुगोळ्याची कोठारं आणि एक टाकसाळही इथे होती. अंबरखाना हा मूळचा फारसी शब्द आहे. त्याचा मराठीत अर्थ धान्याचे कोठार किंवा धान्य साठवण्याची जागा असा होतो. काही ठिकाणी त्याला अंबारखाना असेही म्हणतात. पन्हाळगडावरचं हे धान्याचं कोठार आहे. आपण पाहू शकतो की केवढं मोठं हे धान्याचं कोठार आहे आणि किती सैनिकांसाठी इथे अन्नधान्य पुरवठा या कोठारामध्ये स्टोअर केला जायचा ते आपण इथे पाहू शकतो येऊन. खूप मोठं कोठार आहे. पन्हाळगडावरील अंबरखाना म्हणजे तत्कालीन काळातील अन्नसाठा व्यवस्थापनाची एक आदर्श आणि भव्य रचना आहे. किल्ल्याचा अंबरखाना हा गडाच्या बालेकिल्ल्यावरती उभारण्यात आलेला आहे. ही रचना सुरक्षा आणि उपलब्धतेच्या दृष्टीने अत्यंत योग्य जागी केलेली आहे. अंबरखान्याचे बांधकाम दगड आणि चुन्याच्या मिश्रणाने करण्यात आलेलं आहे आणि आजही ही इमारत भक्कम स्थितीत टिकून आहे. हे तत्कालीन स्थापत्य कौशल्याचे एक उदाहरण आहे. या अंबरखान्याचा मुख्य उपयोग गडावरील धान्य साठवण्यासाठी केला जात असे. गडावरती लढाया किंवा वेढ्यांच्या काळात अन्नधान्याचा पुरवठा खंडित होऊ नये म्हणून हे कोठार अतिशय नियोजनपूर्वक आणि भव्य स्वरूपात उभारण्यात आलं होतं. हे धान्यगृह म्हणजे मध्ययुगीन युद्धसज्जतेची एक ओळख आहे. खूप सुंदर मजबूत असं दगडी बांधकाम आहे आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा ही वास्तू इथं उभी आहे. सुंदर आणि छान अशा परिस्थितीमध्ये ही वास्तू इथं आहे. या अंबरखान्यामध्ये एकूण 3 भव्य कोठ्या आहेत. त्यांना पवित्र नद्यांची नावं देण्यात आलेली आहेत. पहिली कोठी आहे गंगा कोठी. ही सर्वात मोठी आणि मध्यवर्ती कोठी आहे. यमुना कोठी ही मध्यम आकाराची आहे आणि सिंधू कोठी ही लहान पण सुरक्षित कोठी आहे. पर्यटकांसाठी काही सूचना इथे लिहिलेल्या आहेत. पुरातत्व विभागाने या सूचना इथे लिहिलेल्या आहेत. गंगाकोठी ही सर्वात मोठी आहे आणि तिला 2 मुख्य दारं आहेत. या कोठीच्या दोन्ही बाजूंनी जिने आहेत जे वरच्या मजल्यावरती जातात. वरच्या भागात धान्य ओतण्यासाठी मोठी छिद्रे बनवण्यात आलेली आहेत. त्यामुळे धान्य सहजपणे कोठीत साठवता येईल आणि आवश्यकतेनुसार ते काढताही येईल. इतिहासकारांच्या मते या अंबरखान्याची धान्य साठवण्याची क्षमता 25,000 खंडी एवढी होती. त्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणावरती धान्य साठवणूक करणारे कोठार उभारणे हे स्थापत्यशास्त्र आणि नियोजन यांचे उत्कृष्ट उदाहरण म्हणावं लागेल. जरी अंबरखान्याचा उपयोग मुख्यत्वे धान्य साठवण्यासाठी केला जात असे तरीही विविध राजवटींमध्ये याचा इतर कारणासाठीही उपयोग करण्यात आला असावा. त्यामुळे ही वास्तू फक्त अन्नकोठी नाही तर बहुउद्देशीय ऐतिहासिक स्थळ आहे. अंबरखान्याची रचना करताना त्याच्या हवामान अनुकूलतेचा सुद्धा विचार करण्यात आलेला होता. या कोठ्यांमध्ये थंडावा टिकून राहावा आणि उष्णता वाढू नये आणि धान्य खराब होऊ नये यासाठी भक्कम दगडी भिंती, उंच छप्पर आणि योग्य प्रकाश असलेली रचना केली गेलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगडावरती अनेक वेळा मुक्काम केला होता. त्या काळी आणि त्यानंतर मराठा साम्राज्यातही या अंबरखान्याचे महत्त्व अबाधित राहिले. युद्धाच्या काळात गडावरती अन्नधान्याचा मोठा साठा असल्यामुळे वेढा पडल्यासही अनेक महिने तग धरता येईल. आजही पन्हाळा किल्ल्यावरती भेट देणारे पर्यटक अंबरखान्याला आवर्जून भेट देतात. या कोठ्यांचे विशालत्व, रचना आणि स्थापत्य पाहून प्रत्येकजण थक्क होतो. महाराष्ट्रातील ऐतिहासिक पर्यटन स्थळांमध्ये अंबरखान्याचा समावेश नेहमीच करण्यात येतो. पन्हाळा किल्ल्यावरचा हा अंबरखाना ही एक भव्य, टिकाऊ आणि योजनाबद्ध ऐतिहासिक रचना आहे. फक्त धान्य साठवणूकच नाही तर युद्धकालीन तयारी, व्यवस्थापन आणि स्थापत्यविषयक कौशल्य याचं हे एक अचूक उदाहरण आहे. इतिहास, वारसा आणि स्थापत्य या तिघांचाही संगम या अंबरखान्यात दिसून येतो. या ऐतिहासिक वास्तूच्या माध्यमातून आपल्याला त्या काळच्या सुरक्षा व्यवस्था, नियोजन कौशल्य आणि स्थापत्य प्रवासाचा दर्जा कळतो. तुम्ही जर पन्हाळगडाला भेट देत असाल तर या अंबरखान्याला नक्की भेट द्या. कारण हे फक्त धान्य साठवण्याचं कोठार नाही तर हा इतिहासाचा सजीव साक्षीदार आहे. कोल्हापूर ट्रिपचे आणखी काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आधीच उपलब्ध आहेत. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि आपल्या या इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला सबस्क्राईब करा. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी नेहमी आपल्या चॅनलवरती पोस्ट करत असतो, तेव्हा आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा रस्ता इथं पहिल्यापासून आहे का पक्का रस्ता का नाही, नंतर कधी झाला? तर आता नगर परिषद आहे, नंतर ते केलेलं आहे. 3D थिएटर थिएटर आहे 13D 13D. समोर जे दिसतं आहे ते आहे 13 डायमेन्शन थिएटर. सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू असतं की कधी असतं? टायमिंगमध्ये असते, चालू असते. म्हणजे दाखवायला म्हणजे पर्यटकासाठीच आहे ते तिकीट काय 100 रुपये काय 150 रुपये तिकीट आहे. अच्छा. आणि किती वेळेचा शो वगैरे असतो असं काही कल्पना एवढे नाही लागले. अच्छा. असतात भरपूर वेळ आहे म्हणजे. पन्हाळगडचा पूर्ण इतिहास त्या दाखवला जातो. हे आत्ताच डेव्हलप केलं आहे ना, म्हणजे अराउंड लास्ट इयरच केलं आहे आय थिंक माझ्यामध्ये. यावर्षी आत्ता 4-5 महिने झाले चालू झाले. अच्छा अच्छा अच्छा. गडावरती सार्वजनिक शौचालयाची सुद्धा व्यवस्था आहे. चांगल्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे स्वच्छतागृह. आता धुकं पडून चालत नाही. धुकं पडले की आंबा जळून जाते. जळतं म्हणजे ते हेच होतं, काळं पडतं ना ते, जरा ते हे होती. पुढे आपण पोहोचणार आहोत दिंडी दरवाजाकडे. दिंडी दरवाजा ते समोर बांधकाम करावं लागेल ना, त्या गेट पासून आज जावा बघा खाली उतरायचं परत. या परिसराला राजदिंडी असं म्हणतात. पश्चिम बाजूने ही दुर्गम वाट गडाखाली उतरते. छत्रपती शिवाजी महाराजांनी विशाळगडावरती जाण्यासाठी जो मार्ग निवडला तो इथला मार्ग आहे आणि याच वाटेचा उपयोग करून शिवाजी महाराज सिद्धीजवळच्या वेढ्यातून निसटले होते. म्हणूनच याला राजदिंडी असं नाव पडलं. हे पहा इथे त्याचं स्मारक लावलेलं आहे. पावनखिंड संघर्ष, शिवरायांची पावले इथूनच बाहेर पडली. इथूनच 45 किलोमीटर अंतरावरील विशाळगडावरती जाणारी एकमेव ही एक वाट आहे. याच वाटेवरून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावरती पोहोचले होते. त्यामुळे इकडचा जो वेढा होता तो आपाप दिला झाला, लूज झाला. संधीचा फायदा उचलला छत्रपती शिवाजीराजे, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, रायाजी बांदल, दत्तोजी काटे अशी बांदल सेना शिवाजी राजाने घेऊन वाऱ्यासारखी निष्ठून गेली. तोपर्यंत इकडे कळू लागले की हा डुप्लिकेट आहे. आता डुप्लिकेट आहे कळायचं कारण असं झालं होतं, प्रतापगडाच्या पायथ्याला छत्रपती शिवाजीराजांनी अफजल खानाचा वध केला होता. अफजल खानाचा वकील होता, याने महाराजांच्या कपाळावरती खंजीर मारला होता. ही खबर त्याच्या मुलग्याला माहिती होती, फाजल खानचे नाव, आणि हा सिद्धीच्या मदतीला आला होता. आणि याच्या डोक्यामध्ये अशी शंका यायची की शिवाजीराजे असे सहज गेले, त्यांनी सहज पकडून आणलं
असं कधी होणे नाही. त्यामुळे त्याने काय केलं, त्यांच्या छावणीमध्ये गेला, तलवार उपसली, तलवारीने जिरेट उडवून लावला, पात्तर तर काय कपाळावरती जखम. यावरून शिवकाशी ओळखली गेली. स्टोरी सांगत होते तिकडे, ती ऐकलीच असेल तुम्ही इकडे, की शिवा काशीद हे कसे मारले गेले आणि कसे ते शिवाजीचे डुप्लिकेट म्हणून त्यांनी आपलं जीवन दान दिलं, त्याची ही स्टोरी ते सांगत होते. 100 पावलांवर केलेले बुरुज आहे. हां, प्रत्येक बुरुजाला वेगळं नाव आहे. कोणाला तिथून बुरुज, कोणाला पसार पण, कोणाला वॉच पॉईंट असं म्हटलं जातं. अच्छा. मग 100 पावलाचं अंतर का असायचं, की आतासारखे मोबाईल वगैरे नव्हते. मग दुश्मन जर एका बाजूने येत असेल तर पूर्ण सैन्य सतर्क करायला वेळ लागायचा. मग ते एकटा माणूस चालत जाऊन सगळीकडे सांगू शकत. मग या 100 पावलाच्या अंतरावर काय करायचं, एकानं टाळी वाजवायची, दुसऱ्यानं टाळी वाजवायची, तिसऱ्यानं टाळी वाजवायची, चौथ्यानं टाळी वाजवायचं. 10 मिनिटात पूर्ण सैन्याला समजायचं की दुश्मन कुठं तरी येत असेल तर तयारीशी राहा. त्यात एक पॉईंट म्हणजे दुतुंडी बुरुज. दोन्हीकडनं येण्या जाण्याचा मार्ग म्हणायला दुतुंडी बुरुज म्हणतात आणि दुसरं म्हणतात तर वॉच पॉईंट. अच्छा, हे वरती जायचंय का? बापरे, किती लांब नाही ती दिसून दिसते, बघून या. पन्हाळा किल्ल्यावरील दुतोंडी बुरुज हा गडाच्या संरक्षणासाठी बांधलेला एक ऐतिहासिक आणि भव्य बुरुज आहे. याला दुतोंडी बुरुज नाव पडण्याचे मुख्य कारण म्हणजे या बुरुजावरती जाण्यासाठी आणि खाली उतरण्यासाठी दोन्ही बाजूने पायऱ्या आहेत. हा बुरुज 2 तोंडी किंवा दोन्ही बाजूंनी पायऱ्यांची रचना असलेला दुर्मिळ बुरुज आहे. चला जाऊन बघूया की इथला परिसर कसा दिसतोय. या बुरुजावरून गडाच्या आजूबाजूच्या परिसरावरती सहज लक्ष ठेवता येत असे. मराठी हिंदी चित्रपटसृष्टीचे निर्माते व्ही शांताराम यांचा पहिला हा राजकमल बंगला होता. हा बंगला हा. समोर दिसतोय तो. हा तो. अच्छा. त्याने आता व्हॅल्यू व्ह्यू ग्रँड हॉटेलमध्ये कन्वर्ट केलेला आहे. अच्छा. हा, हॉटेल आहे. पन्हाळगडा आजही 130 गावाचं कामकाज दिलं जातं. फौजदारी दिवाणी न्यायालय म्हणजे कोर्ट आहे पन्हाळगडा. अच्छा, कोर्ट कोर्ट पण आहे. नगर परिषद आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा ग्रामीण रुग्णालय आहे. असं हे पन्हाळगडात. हा, पन्हाळगडाचे सगळं काय आहे नगरमध्ये आता. म्हणजे हा असा माझ्या मते एकमेव किल्ला असेल हा, की जिथे हे सगळं आहे. सगळ्या सुविधा आहे. कारण बाकीच्या किल्ल्यांवरती तर असं काही बघायला मिळत चालत जावं नाही लागतं. ना, म्हणजे या गाड्या पण वरती आणता येत नाही. सज्जा कोटे. सज्जा म्हणजे माड्याने कोटी म्हणजे राहण्याचं ठिकाण. याचं जुनं नाव आहे सदरी महल. अच्छा. रजत महिन्यामध्ये मकसूद आका राजाने याचं चांगलं बांधकाम करून नक्षीकाम केलेलं आहे. आणि संभाजीराजांनी जास्त काळ इथं काढलं, त्यामुळे त्याला दुसरं सज्जा कोटे असं म्हणजे लोकांना वाटतं नजरकेद असं म्हटली जायची. संभाजीराजांनी जास्त वेळ त्यांनी इथं काढलेलं आहे, त्यामुळे इथं दुसरे नजरकेद म्हटलं जातं. त्याची 36 बाय 36 रुंदी असून 72 फूट उंची आहे. अच्छा. इकडलं जावं चालत आणि जाऊन खाल्लं पाहिजे, फक्त बघून यायचं. जाऊ. आलो. इसवी सन 1500 मध्ये इब्राहिम आदिलशहा यांनी बांधलेली सज्जा कोठी ही दुमजली इमारत आहे. खाली दरी पाहता यावी आणि शत्रूवरती नजर राहावी म्हणून सज्जा कोठी बांधली गेली. राजवाड्यावरून पुढे गेल्यावरती ही कोठीवजा इमारत दिसते. ही कोठी इब्राहिम आदिलशहा यांनी सन 1500च्या सुमारास मुघल शैलीमध्ये बांधली होती. याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज मुघलांकडून परत आल्यावर त्यांची भेट घेतली होती. याच इमारतीमध्ये संभाजी महाराजांना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी येताच ते तिथून निसटले आणि रायगडाकडे गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची गुप्त खलबते याच इमारतीमध्ये चालत असत. पन्हाळगडावरील सुप्रसिद्ध वास्तूंपैकी एक म्हणजे सज्जा कोठी, पण तिची स्वतःची एक स्वतंत्र ऐतिहासिक ओळख आहे. सज्जा म्हणजे बाल्कनी. या एक मजली वास्तूला अनेक बाल्कन्या आहेत आणि त्यातून सह्याद्री पर्वतरांगांचे विस्तीर्ण दृश्य दिसते आणि म्हणूनच या वास्तूला सज्जा कोठी असं नाव पडलेलं आहे. त्याबद्दलची माहिती सुद्धा आपल्याला इथे वाचायला मिळेल. वरती जातोय रस्ता, आतमध्ये जाऊन बघूया आपण.
हा आहे सज्जाकोटी इमारतीचा खालचा भाग. या खोलीमध्ये आपल्याला मुघल शैलीतील अनेक दरवाजे आणि कोनाडे किंवा खिडक्या बघायला मिळतात. जरी पन्हाळा किल्ला 12व्या शतकामध्ये राजा भोजने बांधलेला असला तरी नंतर मुघल आणि मराठ्यांनी मूळ किल्ल्यामध्ये अनेक बदल केलेले आहेत. ही सज्जाकोठी विजापूरच्या इब्राहिम आदिलशहाने 1500 साली बांधली होती. समोरच वरती आपल्याला फारसी भाषेत लिहिलेला शिलालेख पाहायला मिळतोय. हिचा उपयोग उच्चस्तरीय मंत्र्यांच्या बंद बैठकांसाठी तसंच खोऱ्यामध्ये शत्रूच्या कोणत्याही हालचालीवरती नजर ठेवण्यासाठी केला जात असे. दऱ्याखोऱ्यांमध्ये पसरलेला दूर दूरपर्यंतचा प्रदेश इकडनं पाहता येतोय. शत्रूची लहान हालचाल सुद्धा इथल्या सैनिकांच्या नजरेतून सुटणं अशक्य आहे. दूरवरून चाल करून येणारं शत्रू सैन्य, त्यांच्या घोडदळ पायदळाची हालचाल यावर इथून लक्ष ठेवणं सोपं जाईल. राजकीय सभांसाठी वापरल्या जाणाऱ्या या जागेचा प्रवेश एका अरुंद दरवाजातून आहे. एक लहान दगडी अरुंद जिना आपल्याला पहिल्या मजल्यावरील खोल्यांमध्ये घेऊन जातो. पहिल्या मजल्यावरती पोहोचताच आपलं लक्ष वेधून घेतात त्या या कमानी आणि समोरच दिसणारं दरीचं भव्य दृश्य. इथून सभोवतालचा परिसर स्पष्टपणे दिसतो. त्यामुळे शत्रूच्या हालचालीवरती नजर ठेवण्यासाठी आणि इथल्या विशाल प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी सज्जाकोटीची निर्मिती करण्यात आली होती. या बाल्कनीच्या भागाचे छत घुमटाकार आहे आणि त्याच्यावरती प्लास्टरने मुघल शैलीतील नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी हे प्लास्टर आणि नक्षीकाम उघडत आहे आणि त्याला जीर्णोद्धाराची गरज आहे. आतमध्ये कुलूप लावण्यासाठी दरवाजे असलेल्या काही खोल्या आहेत. तुम्हाला जर कोल्हापूर फिरण्यासाठी गाडी भाड्याने हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये महेश भाऊंचा नंबर दिलेला आहे. त्यांना तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता. मगाचपासून गडाबद्दलची संपूर्ण माहिती ते आपल्याला सांगतायत. हां, किती मस्त माकडे. हे शिवाजीराजांचं मंदिर आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची अनेक स्मारके बांधली होती. त्यापैकीच एक पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. या मंदिरामध्ये असणारी छत्रपती शिवाजी महाराजांची साधारण 1.5 ते 2 फूट संगमरवरातील अश्वारूढ मूर्ती आहे. 1913 साली ही मूर्ती बसवण्यात आली. कागल इथल्या मूर्तिकार सुतार यांनी ही मूर्ती बनवली होती. छत्रपती शाहू महाराजांचा ज्यावेळी पन्हाळगडावरती मुक्काम असायचा त्यावेळी या मंदिरात शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय ते पुढे जात नसत. आज सुद्धा अनेक कार्यक्रम आणि उपक्रमांची सुरुवात इथे दर्शन घेऊन होते. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराजवळच आहे महाराणी ताराबाई यांचा राजवाडा. या राजवाड्याचं रूपांतर आता शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. आता या राजवाड्यामध्ये नगर परिषदेची शाळा भरते. पत्नी त्यांचा ताराबाईंचा हा राजवाडा आहे. त्याची नगर परिषद आणि शाळा आहे. आणि आता राजवाड्याचं कन्व्हर्जन झालंय नगर परिषदेमध्ये. नगर परिषदेमध्ये बिल्डिंग तशी पडून खराब होत्या ना, ओके. त्यामुळे त्यांनी ते वापर चालू ठेवण्यामध्ये बिल्डिंग व्यवस्थित राहिली. मेन म्हणजे कसं आहे, बिल्डिंग व्यवस्थित राहण्यासाठी देखरेख नसेल तर खराब होते. हो, वापर नसेल तर खराब होतं, हे तर बरोबरच आहे. सोमेश्वर तलावापासून पुढे गेल्यावरती 2 समाध्या दिसतात. त्यातली उजवीकडची समाधी म्हणजे रामचंद्र पंत अमात्यांची आणि बाजूची समाधी त्यांच्या पत्नीची आहे. या समाध्यांच्याच बाजूला एक आडवी इमारत दिसते. त्याला रेडे महल असं म्हणतात. वस्तुतः ही घोड्यांची पाग होती, पण नंतर त्यामध्ये जनावरे बांधत म्हणून त्याला रेडे महल म्हणतात. छत्रपती संभाजी महाराज द्वितीय यांचं हे मंदिर पन्हाळगडावरती बांधण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज द्वितीय हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि छत्रपती राजाराम महाराजांचे पुत्र होत. त्यांच्या निर्माणानंतर त्यांचे अंतिम संस्कार जिकडे करण्यात आले तिथेच हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे काय आहे समोर? ही धर्मकोटी आहे. पैसारख्या कपड्याचा दानधर्म राजेतून करायचं म्हणजे याला धर्मकोटी असं नाव पडलेलं आहे. अच्छा, धर्मकोटी. आतमध्ये पडकी इमारत एक आहे समोर दिसते वरती पडकी इमारत. त्या पडक्या इमारतीचं नाव आहे नायकिनींचा सज्जा किंवा कलावंतीन महल. अच्छा, बादशाच्या काळामध्ये राजकारणी करण्यासाठी ज्या नायकिनी आणल्या ना त्यांचं राहण्याचं ठिकाण. धर्मकोठी ही एक झोपदार इमारत आहे. इथून गरिबांना दानधर्म केला जात असे.
सरकारमधून धान्य आणून इथून योग्य दानधर्म केला जात असे. हा आहे नायकिणीचा किंवा कलावंतणीचा सज्जा. आदिलशाहच्या ताब्यात जेव्हा हा किल्ला होता तेव्हा रंगमहल म्हणून या वास्तूचा वापर करण्यात आला होता. 1954 सालापासून इथे नगरपालिका आहे. पन्हाळगडावरती अनेक चित्रपट निर्माते, सिनेकलावंत, राजे रजवाडे यांचे टुमदार बंगले आहेत. ते बाहेर जे पुतळे शिवा पाटील आणि बहादूरराव देशपांडे ते तांब्याचे पंचधातूमध्ये पंचधातू तांबं, पितळ, सोनं सगळं मिक्स करून केलेलं आहे ते. महाराष्ट्र शासनाने पन्हाळ्याला गिरीस्थानाचा दर्जा दिल्यापासून शहरामध्ये गटारे, डांबरी रस्ते, विहिरी, बागबगीचे, सुटसुटीत निवासस्थानं, विविध सुधारणा झपाट्याने झाल्या. किल्ल्याची केल्यादार बाजीप्रभू देशपांड्यांचा पुतळा पंचधातूमध्ये केलेला पुतळा आहे. कोल्हापूरच्या रवींद्र मिस्त्री यांनी केलेल्या वसंतदादा पाटील यांच्या हस्ते त्यांचं अनावरण झालेलं आहे. पन्हाळगडावरती प्रवेश करताना नगरपालिकेच्या चौकापाशी वीर शिवा काशीद पुतळा दिसतो. हाच परिसर म्हणजे 4 दरवाजाचा परिसर. या रस्त्याने खाली उतरलं की वीर शिवा काशीद यांचं नेवापूर हे गाव दिसतं. स्वराज्यासाठी वीर शिवा काशीद यांनी प्राणार्पण केलं होतं. 4 दरवाजाजवळच किल्ल्यात प्रवेश करताना दर्शन होतं ते वीर शिवा काशीद यांच्या समाधीचं. आता हा दरवाजा भग्नावस्थेमध्ये आहे. शिवा काशीद हे हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. आपण सिद्धी जोहरच्या हाती पडल्यावरती जिवंत राहणार नाही हे माहिती असूनही आपल्या राजाच्या रक्षणार्थ शिवा काशीद यांनी धोका पत्करला आणि प्रति शिवाजी होऊन पालखीने सिद्धी जोहरची छावणी गाठली. ही गोष्ट सिद्धीच्या लक्षात येताच शिवा काशीद यांचे शीर धडावेगळे झाले. या बलिदानाला तोड नाही. वीर शिवा काशीद अमर झाले. आपली मान इथे आदराने झुकते. इथले नयन मनोहर सृष्टी सौंदर्य आणि ऐतिहासिक वास्तू यांचा अनेक चित्रपट निर्मात्यांनी चित्रपटामध्ये उपयोग केलेला आहे. थंडगार वारा, हिरव्यागार टेकड्या आणि दूरवर पसरलेल्या दऱ्याखोऱ्या हे किल्ल्याच्या सौंदर्यामध्ये भर घालतात. साहसप्रियांसाठी हे ठिकाण निसर्गरम्य ट्रेकिंगसाठी आदर्श आहे. पन्हाळा भेटीमध्ये दरवेळी नवे काहीतरी उलगडत जातं. इथे आलेला प्रत्येक प्रवासी इतिहासाच्या गूढ वातावरणाने भारून जातो. निसर्ग, शांतता आणि भूतकाळाचे वैभव यांचा एकत्रित आनंद इथे घेता येतो. तर मित्रांनो, हा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा पन्हाळगड. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अजूनही तुम्ही इनक्रेडिबल मेमरीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.